भूमिका स्पष्ट मराठीत जन्मला आता मोहन चेंज केला कोंकणी आणि मराठी पक्षाची भूमिका सांगता आमची पक्षाची भूमिका असा की मातृभाषेतल्या शिक्षणाकूच आधार दिवप बाकीच्या शिक्षण खंयच्याय भाशेंतलें आसूं ते आधार दिवप मोमोचो एजेंडा इज व्हेरी क्लियर वी आर फॉर लोकल आमच्यो गोंयच्यो लँग्वेजीस पयली आज कोंकणी दुसरी मराठी आणि तिसरी हिंदी पीपल gave us this mandate let us complete 5 years and then decide आम्ही जेवणार आणि आम्ही जेवचे तुम्ही वैद्य कशा एमजी पार्टी इज बी मंगो पक्ष इज ओनली फॉर 2 लँग्वेजेस I is supporting them every time MG always supported for these 2 languages आणि आम्ही जर सपोर्ट करना नाही की आता मी म्हणता ते बंद जातले लक्षात दवरा तुम्ही आम्ही याडे उलयना लोककला बंद जातल्यो 25 वर्सां नंतर तेन्ना आमी एखाद्या राजकारणा आसतना आमी एखादे बडी घेवन चलताले आसताले बरोबर काय तेन्ना परिस्थिती कितें आशिल्ली ती चिंतली नाही आमी ते चिंतना आमचे काही जे आमचे गोंयकार आसा पळय ते चिंतना ह्या सभांक एमजीचे बी सगळे लोक आसता पूण तांचे कितें बीजेपी कितें दडपण बी आसता दडपण आणि दडपण हाडणारो एमजी पार्टी दडपण घेणारोय नाही आणि दडपण